सर्वांचं स्वागत करतो। गेले 2-4 दिवस अनेक वर्तमानपत्रामध्ये या विभागाचे आमदार आणि शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्यावरती जे टीका केली जाते ही टीका अत्यंत निषेधार्ह आहे। महायुतीचा धर्म पाळल्यानंतर जे टीका करणारे आहेत आणि टीका करते आहेत यांना कोणत्या प्रकारचा अधिकार आहे की पक्षाने त्यांनी सांगितले त्यांना की तुम्ही महायुतीचा धर्म न पाळता वारंवार नेते मंडळीवरती आरोप करा, अशा प्रकारची भूमिका असेल तर त्याने ती जाहीर करावी आणि जाहीर करून दाखवावं की हा महायुतीचा धर्म आम्ही ह्या ठिकाणी पाळत नाही आहे। आणि अशामुळे या ठिकाणी जो संभ्रम निर्माण झालेला आहे जनतेमध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये दुही निर्माण करण्याचा जो प्रयत्न जे काही लोक करत आहेत ते माझ्या दृष्टीने आणि आमच्या सर्वांच्या दृष्टीने आणि पक्षाच्या दृष्टीने निषेधार्ह आहे आणि त्याने महायुतीचा धर्म पाळावा अशा प्रकारची आमची विनंती आहे। गेल्या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी दीपकभाई आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीचं काम केलं आणि त्या ठिकाणी आदरणीय नारायण राणे यांना या विभागातून प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं। त्याचबरोबर गेल्या काही दिवसापूर्वी पदवीधर मतदारसंघाची सुद्धा निवडणूक झाली, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही महायुतीचा धर्म पाळला आणि महायुतीच्या प्रमाणे प्रामाणिकपणे दीपकभाई असू द्या आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते असतील यांनी प्रामाणिकपणे काम करून या ठिकाणी निरंजन डावकरेंसुद्धा या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने मतदान केलं आणि अशा पद्धतीने होत असताना राजन तेली महायुतीचा कोणताही धर्म पाळत नाही की त्यांना कोणत्या प्रकारे वर्ण काही सूचना आहेत की अशा प्रकारचे महायुतीमध्ये दुफळी निर्माण करावी, महायुतीमध्ये भांडण लावणं अशा प्रकारचं जर काय त्यांचं म्हणणं असेल तर त्याने ते जाहीर करावं आणि सांगावं की आम्ही हा महायुतीचा धर्म पाळणार नाही। आम्ही सुद्धा त्या पद्धतीने सुद्धा वरिष्ठांशी सुद्धा चर्चा केलेली आहे, वरिष्ठांपर्यंत सुद्धा सांगितलेलं आहे की आमच्या नेत्यावर अशा पद्धतीचे आरोप किंवा कोणतीही टिप्पणी करणं योग्य नाही, त्याची दखल घ्यावी। हे सुद्धा आम्ही या ठिकाणी काही ह्या गोष्टीला सुद्धा गप्प बसणार नाही अशा प्रकारचं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे। आदरणीय दळवी साहेबांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्याकडून ज्या पद्धतीनं आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, महायुतीच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जातं त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदरणीय राणेसाहेब, आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आदरणीय दीपकजी केसरकर यांच्या माध्यमातून जे काही संपूर्ण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जातं त्याच मार्गदर्शनाच्या आधारे महायुतीचे आणि मुख्यत्वे करून शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आजपर्यंत काम करत आलेले आहेत। परंतु कोणाकडेही संविधानिक पद नसताना, संविधानिक पद म्हणजे पक्षप्रवक्ता म्हणून पद नसताना सुद्धा केवळ स्वतःसाठी जर आक्षेपार्ह टीका टिप्पणी करीत असेल तर महायुतीच्या ज्या नेत्यांनी त्या पद्धतीचं स्पष्ट निर्देश करावं। आम्ही त्या टीका टिप्पणीला उत्तर द्यायला समर्थ आहोत, परंतु जोपर्यंत महायुतीचं सक्षमपणे आम्हाला सांगितलं जात नाही की बाबा हे महायुतीचंच टीका टिप्पणी आहे तोपर्यंत आम्ही त्याच्यावर प्रतिकार किंवा त्याला उत्तर देऊ इच्छित नाही। तेव्हा एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून की अशा प्रकारच्या कितीही जरी त्यांनी पत्रकार परिषदेने घेतल्या तरी आमच्या दृष्टीनं त्याला किंमत शून्य आहे। गेले 2-3 दिवस राजन तेली यांनी जी काय प्रेस नोट काढलेली आहे किंवा आपण जसं वागणार आपण काही बदलणार नाही अशा स्वरूपाची जी काय टीका केलेली आहे केसरकर साहेबांवर, त्याला जर उत्तर द्यायचं झालं तर मुळात आधी त्यांनी स्वतः जाणून घ्यायला पाहिजे की भाजप आणि शिंदे सरकार ही महायुतीमधली सरकार आहेत आणि अशा महायुतीचा धर्म पाळताना
खालील स्तरापासून वरपर्यंत निवडणुका असू दे किंवा अन्य कामं असू दे, योजना असू दे, त्याच्या संदर्भात सगळीकडे महायुतीचा धर्म पाळला जात आहोत. दोन्ही चांगले पक्ष एकत्र चांगले संलग्नपणे काम करत आहेत. अशा वेळी जे राजन तेली हे टीका करत आहेत ते स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी करत आहेत तर स्पष्टच होतं. परंतु जर त्यांना असंच टीका करायची असेल केसरकर भाईंवर तर त्यांनी स्पष्ट सांगावं की ही मी महायुतीतून करत नाही किंवा भाजप पक्षातर्फे करत नाही, ही जी आहे टीका ती माझी वैयक्तिक टीका आहे. हा त्यांनी आपलं स्पष्ट जे काय असेल ते मत मांडावं ना, किंवा त्यांनी स्वतःही सांगावं की मी भाजपतर्फे महायुतीतून टीका करत नाहीये हे त्यांनी स्पष्ट बोलावं. जाणून महायुतीचा किंवा भाजपचा आधार घेऊन का टीका करावी, कारण त्यांचे जे काय आहे पद जे काय आहे ते 2 वेळा त्यांना इथे अनुभवलेलं आहे. आता आपली जनता जी आहे सावंतवाडी मतदारसंघाची शून्य जनता आहे ती त्यांना पुन्हा इथे उभा करणार नाही ह्याची त्यांना प्रत्यक्षपणे खात्री पटलेली आहे आणि त्याच नैराश्यातून ते ही टीका करत आहे. आता पत्रकार भूमिका आपली प्रदेशाध्यक्षांची भेट घेतली आणि हा मतदारसंघात भाजपच्याच कमळावर लढायचा आहे असं त्यांनी प्रसिद्ध पत्रकारांना सांगितलं. त्याकडे तुम्ही कसं बघता? त्यांनी काही जरी भेट घेतली, पक्षाचे राज्यस्तरीय वरिष्ठ पदाधिकारी अध्यक्ष आहेत त्यांना भेटणं म्हणून आम्हाला काही वाईट वाटण्याची गरज नाही. जरी भेटले तरी त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. आम्ही सुद्धा आमच्या पक्षप्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, तिथे सुद्धा आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे की यामध्ये स्टँडिंग उमेदवार कोण आहे, कोणत्या ह्या 288 विधानसभेमध्ये ही जागा ही शिवसेने पक्षाची आहे आणि या ठिकाणी 3 वेळा दीपकभाई केसरकर हे निवडून आलेले आहेत आणि 4थ्यांदा सुद्धा हीच जागा आमच्या पक्षाला द्यावी अशा प्रकारची ठाम भूमिका आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आम्ही आमचे मुख्य पक्षाचे प्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासमोर मांडलेले आहे. नक्कीच जे राजन तेली तुमच्यावर किंवा तुमच्या नेत्यांवर टीका करताय तेच राजन तेली काही दिवसांपूर्वी तुम्ही बसलाय त्याच खुर्चीत बसलेले बघायला मिळाले. तुम्ही त्यांच्या आजूबाजूला होता. जनतेनं नक्की काय समजायचं, महायुतीत नक्की काय चाललंय, कोणावर विश्वास ठेवायचा, जनतेच्या कामांबद्दल किंवा जे काही राजकीय हे चाललंय त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आम्ही तेच म्हणतोय त्यांना, तो विषय खरं तर त्यांना कळायला पाहिजे होता. त्यांनी इथे बसून गेले आणि खाली जाऊन टीका करतात म्हणजे ते त्यांनी आपली त्यांची भूमिका चूक आहे. स्पष्ट करावी की आपण महायुतीत आहोत, भाजपात आहोत की आपण वैयक्तिक आहोत, हेच आमचं म्हणणं आहे. तुमच्या नेत्यांवर टीका करण्यासाठी किंवा इथनं तुमच्या नेत्यांच्या विरोधात लढण्यासाठी राजन तेलींना भाजपमधनच रसद पुरवली जाते किंवा सांगितलं जातंय? तो पक्षाचा प्रश्न आम्ही त्यांचा आहे, आता म्हणू त्याचं शकत आमच्याशी नाही. त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि असं म्हणू आमची शकत भूमिका नाही ही तसं. महायुतीची आहे. आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय आणि महायुतीच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आजपर्यंत ह्या क्षणापर्यंत पक्षाचं काम आम्ही करत आहोत. भविष्यात ही टीका थांबली नाही तर काय करायचं? वरिष्ठ आम्ही त्या वरिष्ठ पद्धतीने वरिष्ठ करू. स्तरावर त्याचा विचार केला जाईल. हा. वैयक्तिक स्तरावर जाऊन टीका करण्याची आमची क्षमता आहे. आम्ही वैयक्तिक आमच्या पक्षाचा आदेश जर आला वैयक्तिक स्तरावर टीका करा, आम्ही जरूर करू. वैयक्तिक स्तरावरती टीका करण्यापेक्षा येणाऱ्या काळात जर तशी स्पर्धा करावी लागली तर ती करू तर आम्ही. आमची स्पर्धा करण्याची सुद्धा तयारी आहे. सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे या मतदारसंघामध्ये एक सर्वसामान्य गोरगरीब लोकांचा कळवळा असलेला असा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्याच्यामुळे राजन तेलींनी काय टीका केली की त्यांची वैयक्तिक त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी आज गांभीर्याने घेऊन ती टीका चेक करण्याची किंवा त्याच्यावरती परीक्षण करण्याची भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांची ही जबाबदारी आहे. कारण का महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितराव पवारसाहेब असतील, तर ह्या सगळ्यांचं मिळून एक सरकार आहे आणि ह्या सगळ्यांच्या सरकाराला त्या सरकारामध्ये केसरकर साहेब एक मंत्री आहेत आणि तुम्ही शासनाच्याच विरोधात बोलतायत का राजन तेली साहेब? ते त्यांनी स्पष्ट करावं. का सिंधुदुर्ग जिल्ह्याची भूमिका राजन तेली घेतील काय भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, इथले जिल्हा प्रमुख असतील किंवा इथले बाकीचे जे कोण नेते असतील ते घेतील? ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईल आणि त्याचं उत्तर त्यांना त्यांच्याच पक्षातून लवकरच मिळेल असं आम्हाला अपेक्षा आहे. या ठिकाणी आम्ही काही नोट्स दिलेले आहेत, त्याचाही आपण सारांशात विचार करावा. ते देता येईल ना, मग ते घेतील ना त्याच्यात. हे करू नका.